सर आपली माहिती मला वाटतं की आता या ग्रुपवरती जितकी मंडळी उपस्थित आहेत आणि जितकी मंडळी आपल्याला पाहत आहेत त्या मंडळींना आपला परिचय द्यायला मला असं वाटतं की प्रत्येक जण आपल्याला ओळखतो, कारण अशोक बागवे म्हटलं की आमच्या नजरेसमोर येतो तो एक छान गारवा आणि छानशी एक कविता, कारण आम्ही सर तुम्हाला बघत बघतच पुढे आलेलो आहोत. म्हणजे आमच्या महाविद्यालयीन शिक्षणापासून आम्ही तुम्हाला बघतोय आणि उत्तम उत्तम काव्य रचना आपल्याकडून आम्ही बघत आलेलो आहोत. खरं म्हणजे आता आपल्याकडे वेळेचं मर्यादा देखील आहे, तर सर मी मला असं वाटतं की आपलं माहिती मी देण्यापेक्षा मी आपल्याला काही आमच्या निवडक विद्यार्थ्यांचे काही प्रश्न देखील आहेत किंवा आमच्या मनातले काही प्रश्न आहेत ते मी आपल्याला विचारायला मी सुरुवात करतो, जेणेकरून त्या माध्यमातूनच आपल्या आपला जो बायोडेटा आहे आपली जी माहिती आहे ती देखील या नवीन युवकांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल असं मला वाटतं. विक्रांत सर परिचय राहिला आपला. ढवळे सर कनेक्ट झालेले आहेत का? हो हो आहेत आहेत आहेत. बर, तर मी प्रदीप ढवळे सरांना विनंती करीन की सर आपण कनेक्ट होऊन कृपया अशोक बागवे यांच्याबद्दल आपण दोन शब्द बोलावेत. सर तुमच्याकडे जो आहे ना तो प्लीज जरा म्यूट करा, तुमच्या इकडचा तुम्ही माझ्या मोबाईल वर बोला फक्त. हो सर हो येतोय सर येतोय येतोय येतोय. सर तुमचा आवाज येतोय मोबाईल वर. आपण सर आपण सुरू करा ढवळे सर. शब्द सूर ताल लय धूर यांचा मेळ अशोक बागवे
असा काही फक्त तुम्ही सादर करतात की समोरच्या रसिक हा अगदी मंत्रमुग्ध होतात. अशोक बागवे म्हणतात, अशोक बागवे हे व्यक्तिमत्वच वेगळं आहे. गेले 25-30 वर्षांमध्ये मी त्यांना अतिशय जवळ अनुभवलंय. बालगीता असो, द्वंद्वगीता असो, भावगीता असो, लावण्या असो, पोवाड्या असो, गझल असो, लोकगीत असो, असे विविध गीत प्रकार दराने अतिशय विनय हाताळलेले आहे. अक्षर गण आणि मात्रा बरोबर त्यांचं हुकूमत आहे. साहित्याचे संस्कार अगदी वडिलांपासून झाल्यामुळे सर्वाधिक त्या संस्कारांचा अभ्यास करायचा त्यांना अतिशय आवडते. आता ह्या कवी बद्दल सांगायचं म्हटलं तर मी तर अनेक वेळा हा कवी किंबहुना असं म्हटलं जातं, विवेकानंदाने फार एक सुंदर गोष्ट सांगितलेली आहे, या आभाळात पडणारा पावसाचा थेंब जर हातावर पडला तर त्याचा पाय धुवायला सुद्धा उपयोग होत नाही. तो जर फक्त किंवा गरम तव्यावर जर पडला तर तो भ्रष्ट होतो. तो जर कमळावर पडला तर तो मोत्यासारखा दिसतो. तो जर शिंपल्यामध्ये पडला तर त्याचं मोती होतं. माझ्यासारखा कॉमर्समध्ये शिकणारा एक प्राध्यापक साहित्याकडे करा किंवा नाटक या क्षेत्राकडे जो वळला, मुख्य प्रामुख्याने जर कारण कुठलं असेल तर त्याला अशोक बागवे आणि आमचे मित्र प्रवीण दवणे हे दोघेही मला प्रोत्साहन देत राहील. आणि या दोघांना बघत बघत मी साहित्याच्या क्षेत्रामध्ये थोडंफार मोशाफिरी करायचा प्रयत्न केला. आपल्याबरोबर आपले मित्र आपल्या वाट्याला आली, सगळी मंडळी आपल्या क्षेत्रामध्ये यावी, त्या क्षेत्रात मोठी व्हावी असा प्रयत्न अशोकजींचा सातत्याने राहिलेला आहे. त्यांच्या 23 कविता संग्रह प्रसिद्ध झालेले आहे. 3 ललित ग्रंथ, कथा, कादंबऱ्या, 5 नाटके, 6 एकांकिका, त्या एकांकिकापैकी काही एकांकिका राज्यस्तरीय पुरस्कार देखील मिळाले आहेत. समीक्षा, सदर लेखन, आकाशवाणी, अनेक कार्यक्रम या कार्यक्रमाचे तर त्यांनी कांचन अंच या विषयावर त्यांनी जवळजवळ 400 अधिक व्याख्यान केली आहेत. त्यांचे 10 सीडी प्रसिद्ध झालेले आहेत. शिक्षक तिथे त्यापैकी आपल्याला काय माहिती असतील, 4 दिवस सासूचे, फक्त तुझ्यासाठी या सिरियल मध्ये मलाही अभिनय करायची संधी मिळालेली आहे. नाट्यगीतांचं लेखन त्यांनी केलेलं आहे. अवघा माझ्या नाटकाचं देखील त्यांनी अतिशय सुंदर नाट्यगीत लेखन केलेलं आहे. चित्रपटामध्ये देखील निवडक चित्रपट निवडलेले आहे. पण हा कवी जो आहे ना, हा वेगळा कवी याच्यासाठी की दुसऱ्यावरती हा कधी अवलंबून राहत नाही किंवा दुसऱ्याने मला सांगून मी कधी कविता करत नाही. मला हवं तसंच मी कविता सादर करणार, मला हवी तशीच मी कविता लिहिणार. त्यामुळे निवडक 40-50 चित्रपट याने अशोकजीने केलेले आहे. पुरस्कारांची यादी तितकी मोठी आहे की मुळात कार्यक्रमाला प्रचंड उशीर झालेला आहे आणि त्यामुळे पुरस्कार महाराष्ट्रासना कवी केशव सुस्मृत पुरस्कार असेल, बालकवी पुरस्कार आहे, गदिमा पुरस्कार आहे, तोमसाबद्द राजधानी पुरस्कार, आरती प्रभू पुरस्कार, पिसावराव स्मृती पुरस्कार, जी गौरव किती राधिकांची वाचावी आणि सगळ्यांचं भाग्य आहे. आनंद विश्व गुरुकुलच्या परिवारामध्ये अशोकजी मी आपलं मनापासून स्वागत करतो. थोडासा टेक्निकल अडचण झाली, शेवटी यंत्राला देखील समजून घ्यायला वेळ लागतो. यंत्र देखील एवढा मोठा अवार्ड होईल असताना कवी कसा काय सहजपणे आपण आमच्या सगळ्यांच्या वतीने मी तुमचं मनापासून स्वागत करतो. पुढे वेळ काही बंधन नाही, निरीक्षण झाली मला पूर्णपणे मनसोक्तपणे तुम्ही बोला. मी कदाचित व्हिडिओ मध्ये तुमच्या हृदयामध्ये आहे, तुम्ही माझ्या हृदयामध्ये आहात. पुन्हा एकदा आमच्या महाविद्यालयाच्या वतीने मी आपल्या मनापासून स्वागत करतो. आजचा आपला 35वा कार्यक्रम, 35वा दिवस, 35 दिवस सतत त्या त्या क्षेत्रामध्ये दिग्गज मंडळी आम्ही आणण्याचा प्रयत्न केला. आणि संध्याकाळी 5 वाजलं की मुलं सगळी सावध असतात. आज कोण नवा बघता आज आपल्याला ऐकायला मिळणार आहे. आपल्याच कुटुंबातले, आपल्याच परिवारातले आमचे मित्र भैय अशोक बागवे आज आपल्या समोर आलेले आहेत. धन्यवाद सर. धन्यवाद ढवळे सर. धन्यवाद ढवळे सर. आपण अतिशय उत्तम असं सरांची आपल्या ओळख ह्या नवीन मुलांना आपण करून दिली. मी पुन्हा एकदा बागवे सर आपलं या कार्यक्रमामध्ये मनापासून हार्दिक स्वागत करतो. आणि जे आमच्या मनामध्ये कुतूहल आहे की बाबा अशोक बागवे सर म्हणजे हे इथपर्यंत कसे आले, हे कसे घडले, या बाबतीत आमच्या मनामध्ये सर काही प्रश्न आहेत. तर मी सर्वप्रथम आपल्याला एक पहिला प्रश्न मी विचारू इच्छितो सर ह्या व्यासपीठाच्या माध्यमातून की सर तुमचं बालपण आणि शिक्षण याबद्दल आम्हाला जर आपण माहिती द्यावी. तुमचं बालपण नक्की कसं गेलं आणि आपलं शिक्षण कसं झालं? सगळ्यांना नमस्कार. आनंद विश्व गुरुकुल रात्र महाविद्यालयाचे सर्व विद्यार्थी,
माझे सर्व सहध्यायी, माझे माजी सगळे विद्यार्थी आणि या विश्व गुरुकुलांचे गुरु प्राध्यापक प्रदीप ढवळ, माझे अतिशय चांगले स्नेही मित्र, जवळजवळ 30-35 वर्षाचा आमचा एकत्र शिकवण्याचा आणि मैत्रीचा अनुभव आहे. जीवनामध्ये अशी सगळी माणसं मिळणं हा सुंदर योग असतो. माणसं उगाच आपल्याला भेटत नाही, आपला तरी भाग्ययोग असतो किंवा त्यांचा तरी भाग्ययोग असतो. ठाण्यामध्ये मी आलो त्यावेळी मी खरा मुंबईला सगळं शिक्षण झालं माझं, पण ठाण्यात आलो त्यावेळी मला सावरून घेतलेली ही कोणी माणसं होती, ज्यात प्रदीप ढवळ यांचा वाटा फार मोठा आहे. मुळात ते ज्ञानसाधनाचे विद्यार्थी आणि तिथेच प्राध्यापक असल्यामुळे कॉलेजची नसन नस त्यांना माहिती आहे. ते प्रचंड विद्यार्थी प्रिय आहे, प्रचंड कामाचा आवाका आहे, प्रचंड कर्तृत्व आहे आणि असा माणूस आपला मित्र असणं हे सुद्धा एक भाग्य असत. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना नमस्कार करताना मी यंत्राला पण मगापासून नमस्कार करत होतो. 40-45 मिनिटं आपल्याला लागली हे सर्व सुरू करायला. हा आपण असं समजूया की आपलं जे आता या सगळ्या जगावर अरिष्ट आलंय, तसं कधी कधी असे अरिष्ट येतात आणि या संकटावर मात करण्याची जी आपली शक्ती असते ती शक्ती आपल्याला नेहमी साहित्य आणि कला देत असते. माझं नेहमी असं म्हणणं आहे की आपल्यातल्या आत्मिक बळ वाढवणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्यात आपलं कुटुंब असत, आपल्या आजूबाजूचे मित्र असतात आणि सगळ्यात जास्त ज्यावेळी आपण एकाकी असतो त्यावेळी साहित्य आणि कला हे तुम्हाला तुमचं मन सुदृढ करण्यासाठी मदत करत. विक्रांत महाडिक हा सुद्धा माझा विद्यार्थी आहे, आता तो मोठा झालेला आहे. आम्ही मित्र, आपले विद्यार्थी आमचे मोठे झाले की आम्ही त्यांना मित्र मानतो आणि शिकत असताना सुद्धा मित्रच असते. म्हणजे मंदार टिल्लू पण मला दिसले. बरेचसे माझे विद्यार्थी जे आहेत ते आता वेगवेगळे कर्तृत्व क्षेत्रामध्ये आहेत. मला फार आनंद होतो म्हणजे आपले महापौर जे आहेत आता जे ते नरेश म्हस्के हे देखील आपलेच विद्यार्थी. आणि विक्रांतने मला प्रश्न विचारला की आतापर्यंत तुम्ही मजल कशी मारली साहित्यामध्ये. बालपण जे आपलं असतं ना ते आपल्याला साधारण 4th-5th आठवत, पहिली दुसरी तिसरी काही आठवत नाही. पण आईने मला जे काही सांगितलं, आपलं बालपण आपले आई वडील सांगत असतात की लहानपणी तू असा होतास, लहानपणी तू तसा होतास, लहानपणी तू असा होतास, हट्टी होतास, रडायचास, हे सगळं आई वडील सांगत असतात आणि प्रेमाने सांगत असतात. माझा जन्म हा मुंबऱ्याच्या विठ्ठल मंदिरात झाला. मुंबऱ्याला एक विठ्ठल मंदिर आहे. माझी आई त्या मंदिरामध्ये काम करायची आणि ती त्यावेळी गरोदर होती. त्यावेळी सुद्धा शेवटच्या दिवसात सुद्धा विठ्ठलाच्या मंदिरात जाऊन झाडझूड करणे, कचरा काढणे, साफसफाई करणे, अशा वेळी साक्षात विठ्ठल आणि रुक्मिणीच्या मूर्ती समोर माझा जन्म झाला असं ज्यावेळी आईने मला सांगितलं त्यावेळी मला प्रचंड आनंद झाला. ज्या संत साहित्याचा फार मोठा देव विठ्ठल, त्या विठ्ठलाच्या साक्षीने माझा जन्म होणार, मला वाटत तो मला पहिला आशीर्वाद विठ्ठलाने दिलेला असावा असं मला वाटत. नंतर आम्ही प्रचंड आमची पिढी तशी आहे की आम्ही गरिबीतच वाढलो सगळे, गरिबीमध्ये वाढत असल्यामुळे. पण माझं एक नेहमीच वाक्य आहे सांगणं सगळ्या मुलांनी लक्षात ठेवा, गरिबी हा शाप नसून वरदान आहे. तुमच्या असं लक्षात येईल, आपण गरीब आहोत हे आपल्याला माहीत नसणं त्यावेळी ही आपली श्रीमंती होती आणि त्यामुळे त्या गरिबीचा मला सांगताना लाज वाटत नाही की मी गरीब होतो म्हणून. तर त्यावेळी सगळं खाणारे अनेक तोंड आणि कमावणारा एक असा असायचा कामगार, चतुर्थ श्रेणी कामगार माझे वडील. आई अशिक्षित, वडील अशिक्षित, कोणी शिकलेलं नाही, पण माझ्या
घराण्यामध्ये माझा मोठा भाऊ जो आहे बाळ बागवे हे माझे खरी आई वडील आहेत. त्यांनी मला संस्कार दिले सगळे. ते पण कथा वगैरे लिहायचे. त्यांचे वसुंधरा नावाच्या अंकामध्ये कथा यायच्या. आणि आई माझी फार सुंदर गायची. अशिक्षित बाई पण भजन फार चांगली गायची आई. आणि वडील कीर्तन करायचे. आणि मला कवितेची गोडी कशी लागली माहितीये का विक्रांत? की श्रावणामध्ये विठ्ठलाच्या मंदिरामध्ये पोथ्याचं वाचन व्हायचं. पोथ्या वाचल्या जायच्या. राम विजय भक्ती विजय. आणि बाबांनी एकदा काय केलं माझ्या बाबांनी, मी पाचवीत असताना मला म्हणाले बस आणि तू वाचन कर. मी म्हटलं मला काही कळत नाही. ते म्हणाले अर्थ मी सांगतो. संपूर्ण सगळी मंडळी समोर बसली आणि मला वाचायला बसवलं. श्रीधरांचा तो राम विजय नावाचा ग्रंथ होता. मला अर्थ काही कळत नव्हता पण त्या ओव्यांचा नाद आहे ना, तो नाद माझ्या कानावरून गेला. आणि त्यामुळे पहिला छंद मला कवितेचा कळला तो तिथे पाचवी मध्ये. फार अक्कल नव्हती. दुसरी अशी गोष्ट झाली, ही पण विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा, ज्या काही शाळेमध्ये स्पर्धा व्हायच्या, मग चित्रकला असो, वक्तृत्व असो, ड्रॉईंग असो, पळण्याची असो, कुठल्याही खेळाची असो, माझे वडील बंधू मला म्हणाले की कुठल्याही स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा म्हणजे घ्यायचा, येत नाही असं म्हणायचं नाही. मी म्हटलं एकदा मला चित्रकलेमध्ये पाठवलं, म्हटलं मला येत नाही. त्यांनी फार सुंदर मला वाक्य सांगितलं, सगळ्या मुलांनी लक्षात ठेवलं. तो म्हणाला तुला वाटेल ते काढतो. समजा तुला आता बटाटा काढायचा आहे, तर तू काही चित्र काढ आणि खाली लिही हा बटाटा आहे. हा जो आत्मविश्वास नावाची गोष्ट आहे माझ्या वडील बंधूंनी मला की नाही म्हणायचं नाही कुठल्याही स्पर्धेला. आणि त्यामुळे पाचवी पासून मी बोलायला लागलो, वक्तृत्व करायला लागलो. आणि मग ज्यावेळी आम्ही वाडीबंदरला रेल्वे क्वार्टर्स मध्ये आलो, त्यावेळी ह्यूम हायस्कूल म्हणून एक अमेरिकन मिशनच हायस्कूल आहे, ह्यूम हायस्कूल भायखळ्याला आहे. म्हणजे भायखळा फार फेमस आहे, दगडी चाळीच्या समोर आहे ते अगदी ह्यूम हायस्कूल. आणि तिथे मी ज्यावेळी हायस्कूलला होतो त्यावेळी बोलण्यामध्ये मी जरा चंट होतो, त्यामुळे आमच्या हायस्कूल मध्ये प्रिन्सिपलच्या केबिन मध्ये माईक असायचा आणि सगळ्या वर्गामध्ये स्पीकर असायचे. आणि हा आणि त्यामुळे 15 ऑगस्ट 26 जानेवारी कुठल्याही सणाला माझं भाषण ठरलेलं, म्हणजे मला बोलवायचे आणि म्हणायचे भाषण कर आणि काही भाषण करायला लावायचे आणि सगळी मुलं एन्जॉय करायची. ते सगळे संस्कार झाले होते. तिसरी गोष्ट फार मला आठवते ती पहिली कविता जी मी केली. ती पहिली कविता 10 आमच्या वेळी 11वी होती, SSC 11वी. त्या 11वीच्या निरोप समारंभाला माझी पहिली कविता झाली. तिथे गरुडे नावाच्या अतिशय शिस्त कडक शिस्तीच्या बाई होत्या आमच्या. त्या माझं भाषण आणि कविता निरोप समारंभाचा आता लक्षात घ्या. सगळी मुलं समोर बसले आणि मी भाषण काय करत होतो माहित आहे? आता आम्हाला खूप आठवण येईल शाळेची. बाकं रडतील, फळा रडेल, खडू झिजेल. आणि मुलं हसत होती. मला कळे ना मी बोलतोय असं काहीतरी. आणि मुलं हसतायत आणि गरुडेबाई पण हसायला लागल्या. आणि त्यामुळे सगळ्या मुलांनी मला अभिनंदन काय केलं माहित आहे? वर्षभर कधी न असलेल्या गरुडे मॅडम तू बोलल्यामुळे हसल्या. फार मोठा आहे. आणि मी त्यावेळी जी कविता केली आता मला हसायला येतं त्या कवितेच. पण त्या काळामध्ये मला माझ्या शिक्षकांनी पाठीवर अशी चांगली थाप मारली की वा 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 काय कविता केली. एकदम टफर कविता होती, फार चांगली. तुम्ही सांगतो दोन ओळी त्यातल्या. त्या पहिल्या दोन ओळी अशा होत्या की घुसला मम हृदयी वियोगाचा बाण. घुसला मम हृदयी वियोगाचा बाण, मम शाळेचा निरोप घेता अडखळते हे मन. आता ते बाण बीड वियोगाचा एका वयाला शोभायला नव्हतं, पण मीटर पक्क होत, छंद पक्का होता.
आणि तिथे मला मराठीच्या ज्या बाई होत्या मला अजूनही आठवतात, कुमुदिनी खांडेकर नावाच्या आमच्या मराठीच्या बाई होत्या. त्या मराठीच्या बाईंनी मला सांगितलं की अशोक तुला काही झालं तरी जसं तू बोलतोस ना ते सगळं लिहून काढत जा. आणि मग ती मला जी सवय लागली लिहून काढण्याची शाळेमध्ये बसून, ते मी लिहायचो. आणि मी निबंध इतके विचित्र लिहायचो म्हणजे आता सांगायला हरकत नाही तुम्हाला. समजा श्रावण मास, श्रावण मास हा नेहमी निबंध तिन्ही त्रिकाळी सगळ्या शाळेमध्ये जगातल्या मराठीच्या आणि कॉलेजमध्ये विचारतात. पहिली गोष्ट, श्रावण महिना असं न म्हणता मास का म्हणतात मला कळत नाही. मासाचा आणि श्रावणाचा काहीच पण श्रावण मास. आता मी ज्यावेळी शिकवत होतो, याआधी सांगतो आणि मग माझं सांगतो, मी ज्यावेळी कॉलेजला शिकवत होतो त्यावेळी प्रत्येक जण, म्हणजे ज्ञानसत्ताचं उदाहरण सांगतो, पहिल्या वर्षी ज्यावेळी मी 80 साली आलो शिकवायला, त्यावेळी ती जी बॅच होती आमची, आता आमची सगळी जी मुलं आहेत ना ती गरीब घरातून आलेली, इंदिरानगर, सावरकर नगर, यशवंत नगर, पाडा नंबर 4, फार सुंदर छान मुलं अशी निरागस सगळी मुलं अशी बसलेली. आणि श्रावण मास सगळी मुलं एकच निबंध सगळ्यांचा, म्हणजे प्रभाव असलेला असतो ना तसा एकच निबंध. आणि त्यात एक वाक्य कॉमन असायचं बरं का विचार, कि श्रावण महिन्यात बरं सणांची रेलचेल असते, अमक तमक ढमक झालं, एक वाक्य असायचं कि धरतीने जणू काही हिरवा शालू नेसलेला आहे. दुसऱ्या निबंधात पाहिलं तेच वाक्य, धरणीने जणू काही हिरवा शालू नेसलेला आहे. 4-5 निबंध पाहिले तेच वाक्य. एका मुलाला बोलून लिखले रे, म्हणाला काय सर, म्हणाला शालू माहितीये तुला, शालू काय असतो तू माहितीये? नाही म्हणतो, माहिती नाही. म्हटलं तुला कसं माहिती असणार, कारण तुझी आई तिच्या लग्नात नेसली होती, त्यावेळी तू अब्सेंटच होतास ना, त्यामुळे शालू तुला माहितीच नाहीये. आता गंमत अशी आहे की तो हिरवा शालू दिसलेला आहे, तर मी मुलांना म्हटल अरे धरतीने जर हिरवा शालू दिसलेला असेल हा, आणि युगानुयुगे वर्षानुवर्ष हिरवा शालू नेसला असेल, तर आता लॉन्ड्री नको का टाकायला, तो लॉन्ड्रीत टाकायला पाहिजे हिरवा शालू. त्यावेळी सगळी मुलं हसायला लागली. आता हे जे मला कुठून मिळालं माहितीये का, एसएससी मध्ये असताना ज्यावेळी मला खांडेकर बाई निबंध लिहायला सांगायचं ना, तुम्ही भयंकर काहीतरी वेगळंच लिहायचो, की झाडाची पानं बडबडतायत, ती एकमेकांमध्ये काहीतरी म्हणतायत, ते रात्रीची झाड चालत जातात, रात्रीची झाड एकत्र येऊन मीटिंग घेतात, आणि सकाळ होतात पुन्हा झाड आपापल्या ठिकाणी उभी राहतात. हे असली कल्पना शक्ती म्हटल्यानंतर त्या खांडेकर बाई म्हणाल्या की तुझं काही खरं नाही, मागे तू कमी वगैरे होणार. आणि त्यावेळी जिकरीच होता, म्हणजे मी लपून लपून कविता लिहायचो, कारण घरातल्या त्यावेळेच्या सगळ्या मंडळीचा असा होरा होता की हा फुकट गेला, हा कविता लिहितो म्हणजे अभ्यास करत नाही, हा फुकट गेलेला आहे. आता तर सगळ्या लहान मुलांना पोहायला काय पाठवतात, क्लासला काय पाठवतात, डान्सच्या क्लासला काय पाठवतात, त्यावेळी आमच्या वेळी रेडिओ ऐकणं हे देखील फार त्रास होता, की तू रेडिओ ऐकतो म्हणजे फुकट गेला, हा कविता करतो म्हणजे फुकट गेला. त्यामुळे चोरून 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 कविता केल्या. आणि त्यावेळी मग नंतर पुढचं विचारलं असं सांगेल, पण असं बालपण माझं फार छान गेलं. आणि आणखी एक गोष्ट सांगतो मी, गरीब असल्यामुळे पुस्तक घेण्याची ऐपत नाही, पुस्तक घेण्याचं ऐपत नाही, पैसे नाही. मग आम्ही काय करायचो, 10 मुलांमध्ये एक पुस्तक, एक पुस्तक 10 मुलांमध्ये असे द्यायचं. पुस्तक जर आपल्याला मिळत नाही तर जेव्हा मला पुस्तक मिळायचं ना, माझे धडे आणि कविता पाठ करून टाकायचं, म्हणजे पुढे काय अडचणच नाही मला. त्यामुळे माझं पाठांतर हे गरिबीतून आलेलं आहे आणि ते मला फार उपकारी झालेलं आहे असं मला वाटतं. सर, आता आपण बोलताना सांगितलं की आपण शिक्षकही म्हणजे शिक्षकी पेशातही आहात, तर माझा
पुढचा प्रश्न आपल्याला असा आहे की आपण शिक्षकी पेशामध्ये कसे आलात? कारण मी स्वतः ज्ञानसाधना महाविद्यालयामध्ये आपल्याच मार्फत मराठी विषय मी शिकलेलो आहे, तर मला ते ऐकायला खूप आवडेल की आपण नक्की हे काव्य साहित्य ह्या बाबतीत तर आपण आपली सुरुवात होतीच, परंतु आपण शिक्षकी पेशामध्ये कसे काय आला? मुळामध्ये मी खूप हुशार, म्हणजे पहिला नंबर कधी सोडला नाही शाळेत नाही कॉलेजमध्ये, स्वतः कॉलेजमध्ये असताना पण सोडला. त्यामुळे काय झालं, एसएससी ला खूप चांगले मार्क्स, मी शाळेत पहिला आलेलो आहे एसएससी, त्यावेळी मला चांगले मार्क्स असल्यामुळे मला सायन्सला टाकला. त्यावेळी आपल्या मनावर काही नव्हतं, चांगले मार्क्स आहेत ना सायन्सला जा. आणि माझे सगळे मित्र हे आर्ट्स आणि कॉमर्सला गेले. मी एकटा एल्फिन्स्टन कॉलेज आहे ना मुंबईच, त्या एल्फिन्स्टन कॉलेजला सायन्स मध्ये मी ऍडमिशन घेतलं. आता गंमत अशी की माझं गणित चांगलं आहे. हा गणिताच्या बाबतीत सांगतो, प्रिलिमला मला एसएससी ला 100 पैकी 100 होते आणि एसएससी च्या बोर्डाच्या परीक्षेत मला गणितात 100 पैकी 99 मिळाले. मी रडलो, माझा एक मार्क कुठे गेला, एक मार्क कुठे गेला म्हणून मी रडलेलो आहे. 99 मिळू नये, अरे मुलं म्हणाली 99 माझं गणित चांगलं, सायन्स चांगलं, फिजिकल इन्स्टिट्यूट चांगलं, त्यामुळे सायन्सला मला ऍडमिशन मिळाली. गंमत अशी झाली कि मला बायोलॉजी आवडायचं नाही, मला फिजिक केमिस्ट्री आवडायचं, बायोलॉजी आवडायचं. आणि त्यामुळे मी काय करायचो, बॉटनीच्या पिरियडला दांड्या मारायचो आणि लायब्ररीत जाऊन बसायचो. आणि मला इतकी गंमत वाटायची लायब्ररीत पुस्तकं वाचताना, अरे आपण आर्ट्सला गेलो असतो बरं झालं असतं, अरे आपण आर्ट्सला गेलो असतो बरं झालं असतं. कसं बस एफ वाय सायन्स मी चांगलं झालं. आणि माझ्या वडील बंधांना सांगितलं मला आर्ट्सला जाताना तुम्हाला काय सोडता कामा नाही. मग मी पूर्ण इंटर सायन्सला काय केलं, कॉलेज बदललं. कुठे गेलो, रुपारेल कॉलेज इंटर सायन्स. रुपारेल कॉलेजला गेलो तर तिथे पण तेच, त्यांची पण लायब्ररी इतकी सुंदर रुपारेल कॉलेजची, तासन तास मी लायब्ररीतच बसलेला असायचो. आणि मग इंटर सायन्सची परीक्षा मी दिली नाही, म्हणजे सांगायला हरकत नाही, मागचे सगळे प्रसंग आहेत. त्यामुळे मी जाऊन दादर चौपाटीला जाऊन बसायचो आणि कोणाच्या तरी मुलाचा पेपर घ्यायचो आणि घरी यायचो सोडून दिलाय म्हणून. आणि त्या दादरच्या चौपाटीवर मी कविता लिहायचो. माझा सगळा संग्रह जो आहे पहिला, तो दादर चौपाटीच्या समुद्र किनाऱ्यावरचा आहे. त्यामुळे समुद्र किनाऱ्याची बरीचशी वर्णन त्या संग्रहात आहे. आणि मग इंटर सायन्सला त्यावेळी पेपर मध्ये रिझल्ट द्यायचा बरं का, इंटर सायन्सला मी बळे बळेच रडायला लागलो की नापास झालो नापास झालो. खरं म्हणजे मी परीक्षाच दिलेली नव्हती. मग माझा दादा एवढा भडकला, तो म्हणाला तुला जर सायन्स करायचं नसेल तर तू स्वतः नोकरी करायचं आणि मग तुला काय आर्ट्सला जायचं करडे धंदे करायचे ते कर. मी म्हटलं चालेल, मी आनंद झाला मला. विकी तुला आश्चर्य वाटेल जवळ सर कि मी इंटर सायन्स झालेला मुलगा टेलिफोन मध्ये मला पिऊन म्हणून नोकरी मिळाली. माझ्या सगळे क्लार्क होते ते एसएससी झालेले आणि मी पिऊन इंटर आर्ट सायन्स झालेले. पण ते 9 महिने मला इतकं मजा वाटली की मी काम करतोय आणि काम करताना एक जो आत्मविश्वास येतो ना तो माझ्यामध्ये आला. आणि मग पुढच्या वर्षी माझ्या पैशाने कमवलेल्या मी आर्ट्सला एमडी कॉलेज महर्षी दयानंद कॉलेज परळच तिथे मी स्वतःहून ऍडमिशन घेतलं. माझं भाग्य असं की मला शिकवायला शांताबाई शेळके आणि कवी केशव मेश्राम होते. आणि मी नोकरी करत होतो, मी नंतर ESI मध्ये लागतो. ESI मध्ये 9 महिने पूर्ण टेलिफोन मध्ये, नंतर मी एसी ज्याला आपण म्हणतो एम्प्लॉय स्टेट इन्शुरन्स कामाला लागतो. आणि संपूर्ण मॉर्निंग कॉलेज केलं, मॉर्निंग कॉलेज केल्यानंतर बी ए ला युनिव्हर्सिटी मध्ये पहिला 10-15 दिवस शेवटचे रजा घ्यायची आणि अभ्यास करायचा. एम ए ला पण तसंच केलं. बी ए नंतर मी बँकेत जॉईन झालो, पण गणित चांगलं. मग बँकेचं लोन काढलं नाही, मला व्हायचं होतं शिक्षक.
तसंही करून मी प्राध्यापक होणार हे लिहिला ज्यावेळी मला मराठीला पहिला आलो त्यावेळी. आणि तेव्हा कविता माझ्या छापून यायच्या आणि पाडगावकर, नारायण सुर्वे, मेश्राम सर, शांताबाई यांच्या सहवासात असल्यामुळे यांच्यासारखं मला शिक्षक व्हायचंय, मला प्राध्यापक व्हायचंय हा माझ्या टोक्यात सतत असल्यामुळे बँकेत असूनही मी कुठलंही लोन काढलं नाही. ते एव्हाना मी बँक ऑफ बरोडाचा फार मोठा ऑफिसर झालो, पण मला ती सोडायची होती बँक. त्यामुळे एम ए ला मी बँकेत असताना एम ए चा रिझल्ट लागला आणि मी बँक सोडली. आणि बँक सोडल्यानंतर पहिलं मला, आणि त्यावेळी माझं लग्न झालेलं, आशय आमचा एक महिन्याचा, एक वर्षाचा, त्यावेळी मला वेड्यात काढले की बँकेची नोकरी काय सोडतोस तू, हे शिकवण्याचे दळबदरी धंदे. पूर्वी असं म्हणायचे की मागता येत नाही भिक्त मास्तर किशी, पण मला ती डोक्यातच की मला शिकवायचं. आणि म्हणून मी बँकेत राजीनामा दिला आणि बँक रिया कॉलेजमध्ये पहिल्यांदा लीव वॅकन्सी भरली आणि तिथे लिहून दिलं की मला एम ए ला फर्स्ट क्लास मिळणारच. आणि कारण सप्टेंबर मध्ये रिझल्ट लागला आणि जून मध्ये कॉलेज सुरू, त्यामुळे मला घेतलं आणि मी लिहून दिल्यामुळे मला फर्स्ट क्लास फर्स्ट पुन्हा गोल्ड मेडल मिळालं आणि मी शिक्षक झालो. आता मी ज्ञान साधनात कसं आलो माहितीये का, ही सगळी कृपा श्याम फडकेंची आहे. ज्ञान साधनाचे पहिले प्राचार्य प्रदीप ढवळ यांना माहितीये, श्याम फडके, नाटककार श्याम फडके. हे श्याम फडके त्यांचे नाटक वगैरे आम्हाला माहिती होती. आता गंमत अशी झाली की 2 वर्ष मी रियाला काढल्यानंतर ठाण्यामध्ये ज्ञान साधना कॉलेज सतीश प्रधान यांनी आमच्या काढल्या आणि तिथे श्याम फडके हे पहिले प्रिन्सिपल असल्यामुळे स्टाफ चांगला घ्यायचा आणि आपल्या कॉलेजचं ध्येय होतं कमी टक्क्याला पहिला प्रेफरन्स, म्हणजे 3-4 वेळा नापास झालेला विद्यार्थी पहिल्या टक्क्याचा, बाकी 70-80% जा तिकडे कुठे जायचं असेल ते. एक कॉलेज आहे आपलं रेल्वेच्या इथलं, आपल्या स्टेशन जवळचं कॉलेज आहे, तिकडे जायचं लोक. आणि आपल्या कॉलेजला सगळे अशी मस्त मुलं 2-3 वेळा नापास झालेली कमी टक्क्याची पण कणखर मुलं ज्याला म्हणतो आपण, ती सगळी मुलं आपल्याकडे असायची. आता श्याम फडकेने काय केलं, तो पर्यंत पी सावळारामांची माझी ओळख झाली होती. पी सावळाराम त्यावेळी आपल्या ठाणे शहरामध्ये फार मोठे कवी, म्हणजे गीतकार, गदी माडगुळकर आणि पी सावळाराम दोन नाव महाराष्ट्रामध्ये फार गाजले. पी सावळारामांची माझी ओळख झाली. पी सावळाराम हे आपल्या ज्ञानसाधनाच्या ट्रस्टीवर, त्या ट्रस्टीवर ते होते आणि त्यांचा माझा चांगला परिचय होता. आणि त्याने सांगितलं सतीश प्रधानांना की या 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 पोराला घ्यायचं, या पोराला. आणखी एक गंमत झाली की प्रवीण दवणे कसे आले त्याच वेळी, ही गंमत आहे. प्रवीण दवणे हे ठाणा कॉलेजचे विद्यार्थी, ठाणा कॉलेजचे विद्यार्थी असल्यामुळे ठाणा कॉलेजला इंटरव्ह्यू ज्यावेळी झाला त्यावेळी प्रवीण दवण्याने घ्यायला पाहिजे होते, पण त्यांचं कम नशीब आणि आपलं सुदैव. म्हणून असं झालं की जसं आपण प्रदीप ढवळ आपले विद्यार्थी असल्यामुळे आपण ज्ञानसाधनामध्ये त्यांना शिक्षक म्हणून घेतलं, तसं ठाणे कॉलेजने केलं नाही. प्रवीण ढवळे यांना नाकारलं आणि वशिल्याचं एक माणूस तिथे घेतलं, त्यामुळे प्रवीण ढवळे पण नाराज झाले. आणि त्याच वेळी श्याम फडकेने आम्हाला दोघांनाही पकडलं की काही नाही, तुम्ही आपल्याकडे या ज्ञानसाधनामध्ये या. आणि मग मी रुईया सोडून आणि प्रवीण नुकताच एम ए झालेला होता, आम्ही दोघे जण इकडे आलो ज्ञानसाधनामध्ये आलो. आणि कॉलेज उघडायला मी तिघे, म्हणजे मी श्याम फडके प्रवीण ढवळे, बंद करायला आम्ही तिघे. बंद केल्यानंतरही श्याम फडके आम्हाला सोडायचे नाही. कोपरीच्या त्या ब्रिजवर आम्ही तिघे गप्पा मारत बसायचो. विषय हाच की ज्ञान साधना कॉलेज म्हणजे विद्यार्थी कसे घडवायचे हे आमच्या तिघांमध्ये सारखं. त्यात श्याम फडक्यांचा लाडका प्रवीण, मी सावत्र मुलगा, प्रवीण सख्खा मुलगा. कारण मी सारखे प्रश्न विचारतो त्याला हा सोडायचो, त्यामुळे त्यांना फार मला हे करायचे. हा लबाड माणूस आहे आमचं गंमत पण एकजूट होती अशी छान. आणि मग फडके सरांनी एक मोहीम काढली, तुमच्या असं लक्षात येईल की ज्या मुलाला ज्या करिअर करायचंय त्यामध्ये आवड असेल तर त्याच्या घरी जायचे.
म्हणजे एखादा मुलगा वारेमध्ये कंटाळायचा, त्याचं चित्र फार चांगला काढायचा. म्हणून श्याम फडके मी आणि प्रवीण सर त्यांच्या घरी जायचो, त्याच्या आई वडिलांना समजायचो की हा मुलाला इकडून काढा आणि प्रवीण स्कूल ऑफ मॅनेजमेंटमध्ये घाला. आणि असे अनेक विद्यार्थी त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांना अभ्यासाचा कंटाळा होता, अशी सगळी मुलं त्या काळामध्ये 80, 81, 82, 83 या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल जवळ. पण ज्यावेळी ज्यावेळी होते त्यावेळी पहिल्या बॅचचे स्टुडंट त्यांनी इथून ठाणे टू गोवा सायकलने गेले होते, सायकल सायकलचा प्रवास. त्यांची कधीतरी मी मुलाखत घेईल, त्यावेळी ते कळेल सगळं काय त्यांनी पण केलंय. तर हे सगळं असे एकत्र आम्ही आल्यामुळे, त्यामुळे लगेच प्रदीप पण आले. प्रदीप बरोबर एक घुमटकर सोडले तर बाकी सगळ्यांचा एकसंधपणा होता सगळ्या त्या स्टाफ मध्ये. ज्ञान साधनाला आपण होता, भारती जोशी मॅडम होत्या, अय्यर मॅडम होत्या, मुदळी मॅडम होत्या, आणि ज्युनियर कॉलेजचा स्टाफ असा तगडा होता आपला. तिथं ती मुलं सगळी येतात आणि अशा प्रकारे मी रुळलो ज्ञान साधना. म्हणजे मला असं माझं कॉलेज वाटतं की इथे मला शिकवायचं. आणि फडके सर काय म्हणाले होते, सर प्राचार्य कसा असावा लागतो? फडके सर असं म्हणाले की मोठ्या कॉलेजमध्ये जाऊन त्या मुलांना मोठं करण्यापेक्षा जिथे कॉलेज नवीन आहे, घडत आहे, तिथे जर तुम्ही आलात आणि तुम्ही पिढी घडवली तर तुम्ही काहीतरी कार्य केल्यासारखं आहे. आणि हे आमच्या दोघांच्याही दोन्ही सरांच्या माझ्या डोक्यात एवढं फिट वाक्य होत की त्यावेळी मी फडके सरांना सांगितलं होतं की आणखी 20 वर्षांनी माझी मुलं कुठे कुठे असतील पहा. आणि तसंच आता सगळं पूर्ण चित्र आहे असं मी प्रदीप डोळकडे पण बोललेलो आहे की आपली मुलं त्यावेळी नाठाळ असतील, खोडकर असतील, प्रचंड म्हणजे मारामारी वगैरे करत असतील, पण ही ज्यावेळी पुढे जीवनामध्ये जातील त्यावेळी एक एक स्वतंत्र असं विद्यापीठ तयार होईल. आणि तसंच झालेलं आहे. आपल्याकडे बरेचसे लोक नगरसेवक आपले आहेत, वेगवेगळी माणसं वेगवेगळी मुलं वेगवेगळ्या क्षेत्रात आणि कलेच्या क्षेत्रात जास्त आहेत तुमच्या असं लक्षात येईल. म्हणजे मतदारचे लोक आहेत, त्याचं गांधारचे सगळे लोक काय, तुम्ही लोक काय, हे सगळे जण जे आहेत ते कोणी वृत्तपत्रकार आहेत, सगळी मुलं आम्हाला अभिमान वाटतो. आणि ज्यावेळी एकांतात सर आणि आम्ही बोलतो त्यावेळी आमचे हेच विषय असतात की मुलं कशी होती, मी कशी नाही. सर मला एक आणखीन एक प्रश्न होता. आपण इतकी सारी काव्य रचतात, कविता रचतात, चारोळ्या असतात आपल्या, तर त्या चारोळ्यांना आम्ही स्वतः ऐकलंय की एक वेगळी लय असते, एक वेगळी चाल असते. म्हणजे त्या ती कविता त्याच चालीमध्ये ऐकायला अतिशय छान वाटते. तर ह्या चाली तुम्ही कशा लावता, तुम्हाला ह्या चाली सुचतात कशा? म्हणजे ज्यावेळी मी रचना करत असतो ना, किंवा ज्यावेळी ओळी येतात ना मला, त्यावेळी ते आपोआप चाली सकट येतात. हा गुण आहे की दोष आहे मला माहिती नाही, पण हे दोन कवितेच्या बाबतीत असं झालेले बाबा बोरकर आणि त्यानंतर मी, त्या ओळी येतानाच चाली देत आणि नंतर मग कोणतरी सांगतो की हा अमुक राग आहे, हा अमुक राग आहे. तर आम्हाला काय माहिती नसतं त्यावेळी, म्हणजे बाबा मी काय संगीताचं शिक्षण घेतलेलं नाही किंवा कुठल्याही प्रकारे रागदारी वगैरे फार माहिती असलेला माणूस नाही. पण जसं माझ्या बालपणामध्ये माझ्या कानावर जे सगळे छंद किंवा लोकगीतं सगळी आपली जी लोकगीतं आहेत, हा फार मोठा आपला समृद्धीचा ठेवा आहे. म्हणजे आपली आजी, आपल्या घरामध्ये जी आजी संस्कृती आहे ना, त्यांच्याकडून ऐकलेली जुनी सगळी गाणी, त्याचा जो प्रभाव आहे तो छंद असा रक्तामध्ये असल्यामुळे बहुतेक असेल मला की बर. आणखीन एक सर विचारायचं होतं, आता हे आपले बरेचसे विद्यार्थी, नवीन विद्यार्थी ज्यांना ह्या साहित्य क्षेत्रामध्ये येण्याची आवड आहे किंवा इच्छा आहे, तर त्यांच्यासाठी त्यांच्या वतीने मी प्रश्न विचारतोय की कोणतीही कविता, चारोळी अथवा लेख लिहिताना कोणत्या बाबींची विशेष काळजी आपण घेतली पाहिजे? एक लक्षात घ्या, याला कुठलेही नियम नाहीये, कलेला कुठलेही नियम नाही, कारण ते शास्त्र नाही. शास्त्राला नियम असतात. उदाहरण देतो तुम्हाला,
जंगलात झाड जे वाढत ते काय नियमानुसार वाढत नाही ना, त्या मातीमधले मुळ ते सगळे त्याच्या चालीने ते असं फुलत आणि त्याच्या चालीने त्याच्या फांद्या भीत जातात. आंबा हा आंब्यासारखा असेल, चिकूचं झाड आंब्यासारखं नसेल आणि फणसाचं झाड आंब्यासारखं फळ्या चिकूसारखं नसेल. त्यामुळे नियम काय नाही, लिहिणाऱ्या मुलांना एकच सांगेल मी, त्याच्या मनात जे काय उत्स्फूर्त येते ना ते तुम्ही लिहा. ते लिहिल्यानंतर मग त्याचं शास्त्र होत. म्हणजे आता आपण काय करतो, आपण शिकतो की नाही हा की बाबा ही कथा आहे, ही कविता आहे, ही कादंबरी आहे. पहिली ज्याने लिहिली असेल त्याला कुठेही माहिती होत की मी काय लिहितो, त्याला काहीच माहिती नव्हतं. ते व्यक्त झालं, पहिले जे भेद निर्माण झालेले ऋग्वेद, ऋग्वेद याचा अर्थ काय, ऋचा. या निसर्गाला पाहून पहिल्या मानवाच्या मनामध्ये आलेल्या उत्स्फूर्त कविता म्हणजे ऋचा. या ऋचांचा ऋग्वेद असं त्याला म्हणतात. या त्या उत्स्फूर्त आहेत, त्यामुळे त्यानंतर कळलं की ह्याला ऋचा म्हणतात, याला श्लोक म्हणतात, याला ओळी म्हणतात. याला ज्यांनी लिहिली त्याला आधी माहितीच नव्हतं आपण काय. त्यामुळे आयटी क्षेत्रातले नियम हे कलेला लागू नाहीत. तुमच्या आता लक्षात येईल की मगाच पासून आपण यंत्र धडपडत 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 होतो, त्याला शास्त्र आहे, त्याच्या मागे लॉजिक आहे. यंत्राच्या मागे, मंत्राच्या मागे लॉजिक नाही. बरोबर. यंत्र आणि तंत्र एकत्र असेल तर तुम्ही एक आधुनिक काहीतरी टेक्नॉलॉजी निर्माण करा. पण बालक ज्यावेळी हसत, बालक ज्यावेळी बोलत, त्यावेळी ते यंत्राने बोलत का ते? हा, मला भात पाहिजे, मला टिटू पाहिजे असं ज्यावेळी बोलत त्यावेळी त्याच्या मागे यंत्र नसत, ते मंत्र आहे. तो आईच्या पोटात शिकलेला मंत्र आहे. कळलं की नाही? आईच्या पोटामध्ये 9 महिने आपला जो पिंड वाढतो ना, त्यावेळी आईची भाषा, आईचं रक्त, आईचा घाम, आईचे अश्रू आणि आईचे श्वास त्या बालकामध्ये असतात. यांत्रिक क्रिया नाहीये. त्यामुळे बालक ज्यावेळी पहिला उद्गार काढत त्याच्या मागे काही शास्त्र वगैरे नसत. कला तशीच आहे, कला ही अशी उत्स्फूर्तच असते, ती उत्स्फूर्त झाली पाहिजे. तर मला एक आणखी एक प्रश्न विचारायचा आहे की आज आपण इतक्या मेहनतीने आणि इतके श्रम घेऊन आपण ह्या परिस्थितीमध्ये इथपर्यंत आपण पोहोचलेला आहात, तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच असं कोणतरी भेटलं असेल की त्याची प्रेरणा घेऊन आपण इथपर्यंत आलात, तर आपण जे आज काही आहात त्याचे श्रेय आपण कोणाला देऊ इच्छित? एकंदर सांगतो की असा कोणी विशिष्ट गुरु नाही. एक एकनाथांच एक ओवी आहे, संत एकनाथ महाराज, जो जो जयाचा घेतला गुण तो तो म्या केला गुण जाण. जो जो जयाचा घेतला मी, जे काही चांगलं आहे ते चांगलं, एखादं चांगलं बोलत असेल. आम्ही तुम्हाला तुला सांगतो की आमचे जे दारुण्य गेलं ना, तो जो काळ होता ना, तो एकतर संयुक्त महाराष्ट्र झालेला होता, त्यानंतर हिंदी सिनेमा प्रचंड पिकला होता, सुवर्ण युग म्हणतात, साहित्याच्या बाबतीत सुद्धा सगळी मोडतोड चालली होती. त्या साठवतरी ते जे सगळे संस्कार आहे, आम्ही काय भाषण ऐकतो, तुम्ही काय भाषण ऐकता, आम्ही श्रीपाद अंकुर टांगे, आचार्य अत्रे, जॉर्ज फर्नांडिस, अटल बिहारी वाजपेयी, हे सगळे तरुण असताना जी भाषण ते करायचे, त्या भाषण बाळ ठाकरे कोणी ऐकले नाही. बाळ ठाकरे आताच्या शिवसैनिकांनी पण ऐकलेले नाही, पण आम्ही त्या 68 साली पहिल्या सभेला ज्यावेळी गेलो त्यावेळी तो जो वक्तृत्वाचा दणका आहे ते आम्ही सगळं ऐकलेलं आहे. आणि ते ऐकल्यामुळे, श्रवण भक्तीमुळे आमचा पिंड जो आहे ना तो बाहेरच्या जीवनात तयार झाला. तुमच्या असं लक्षात येईल, टेबल खुर्चीवर झाल्या नाही, टेबल खुर्चीवर आम्ही वाढलेलो नाही, आम्ही मांडीवर वया घेऊन लिहिलेली माणसं. त्यामुळे आमचं शरीर हेच एक मोठं यंत्र होत. आता जे तुम्हाला काहीतरी लागतं समोर, बटन लागतात, तुम्ही हे करता, आम्हाला काहीच नव्हतं त्यावेळी. रेडिओ असणं ही सुद्धा पर्वणी होती. रेडिओ दुसऱ्याच्या घरात, एखाद्या घरात ट्रान्झिस्टर असेल तर तो श्रीमंत असं समजलं जायचं.
आता जो तो मोबाईल दादा दादा लागलो पण हे जे संस्कार आहेत सगळे कवितेचे संस्कार मला पाडगावकर मी गुरु मानतो म्हणजे पाडगावकर हे माझे गुरु आहे पण शांताबाईंनी मला सगळीकडे फिरवले शांताबाईंनी तुम्हाला एक सांगायला हरकत नाही माझ्या सगळ्या मुलांना तुम्ही जी कोळी गीत ऐकता ना शांताबाईंची वल्लव रे नखवा हो वल्लव रे रामा मी ज्यावेळी शांताबाईंनी लिहिलं त्यावेळी मी बीएला होतो शांताबाईंनी मला मी शांताबाई आणि हृदयनाथ मंगेशकर शांताबाई एवढ्या स्कूल होत्या की टॅक्सी शिवाय जायच्या नाही आणि त्या मला घेऊन जायच्या आणि मला टॅक्सीत बसायला मिळायचा म्हणून आनंद व्हायचा तर वरळी संपूर्ण कोळीवाडा आम्ही फिरलो शांताबाईंनी कोळीवाड्यातले सगळे शब्द जमा केले अंजिरी सारी वगैरे हे जे सगळे शब्द येतात ना शांताबाईंनी ते कोळीवाड्यामध्ये जाऊन वरळीच्या तिथे जाऊन त्या कोळ्यांना विचारून त्यावेळी मी होतो हा केवढा मोठा संस्कार आहे मला सांग की एक मोठ्या बाई शांताबाई शेळके कवयित्री त्यांच्या बरोबर विद्यार्थी म्हणून जाताना मला हा संपूर्ण कसे लिहितात काय लिहितात काय करतात हे मला नकळत माझ्यावर संस्कार झालेले आहे आणि मेश्राम सरांनी मला महाराष्ट्रात सगळीकडे फिरवलेलं आहे विद्यार्थी असताना विद्यार्थी असताना ज्यावेळेस जसं आपण एनएसएस कॅम्प घेतो ना आमच्या वेळी एनएसएस कॅम्प वगैरे नव्हते पण आमच्या वेळी मराठी वाङ्मंडळ व्हायचं ना ते मराठी वाङ्मंडळाचे सगळे विद्यार्थी सरांबरोबर वर्षात दोन दोन वेळा बाहेर भटकायला जायचं आणि गावागावांमधून जायचं त्याच्या रीतीभाती समजून घ्यायच्या तिथे राहायचं वाटेल ते खायचं झाडाखाली राहायचं झाडाखाली राहायचं हे जे सगळे संस्कार आहेत हे सगळे संस्कार त्याच्यामध्ये निरीक्षण माझं चांगलं झालं माणूस बोलतो कसा आता मी तुला सांगतो की तुम्ही नाशिकला गेला तर हे कुठं जातो रे भाऊ असं म्हटलं तुम्ही जर खानदेशला गेला तर मले जसे कळते तसे तुले काय कळतच नाही हे म्हणतात हा तुम्ही जर कोकणात गेलं जळलं मेल्याचं नाव थोबाड असं म्हणतात हा तुम्ही मालवणात गेला की शिरा पडव रे तुझ्या तोंडावर काही कळत नाही काय त्यांना काय कळत नाही ही जे सगळे भाषेचे आपण जे बोली भाषा आहेत ना बोली भाषा या सगळ्यात समृद्ध भाषा आहेत लक्षात ठेवा आपली प्रमाण भाषा ही इंग्रजांनी त्यांचे क्लार्क निर्माण करण्यासाठी निर्माण केलेली भाषा आहे मुळातली आपली जी भाषा आहे गावची या भाषेत एवढं समृद्धपण आहे ना तेवढं कुठेच नाहीये आपण एखादा अशिक्षित बोलायला लागला ना पाणी बिनी तर हसतो हसू नका याच कारण माझी आई सुद्धा पाणीच म्हणायची पण ती द्यायची पाणीच ना पाणी म्हणून सुद्धा द्यायची पाणी त्यामुळे अशुद्ध असं काही नसतं पु ल देशपांडेंच वाक्य आहे की एक होता राजा असं म्हटल्यावर पण हसतो नाही का एक होता राजा रे एक होता म्हण होता होता काय मग पुढं असं म्हणाले जर होता अशुद्ध असेल तो तिकडे गेला नव्हता हे कसं काय शुद्ध न होता शुद्ध आणि होता अशुद्ध त्यामुळे भाषेमध्ये शुद्ध अशुद्ध नावाची गोष्ट नाहीये त्यामुळे एखादा माणूस जर आपल्याला बोलत असेल त्याच मन कळलं ना बोलण्यात ती भाषा तिथे संपते लक्षात ठेव त्यामुळे कोणी कोणाला हसता कामा नाही की काय पाणी म्हणते काय बोलते असं नाहीये असं नाहीये ती मातीची भाषा आहे तुम्ही कोकणात गेल्यानंतर एक पण माणूस तुम्हाला सांगणार नाही की चल्ला मेल्याचं नाव चल्ला मेल्याचं पुष्कट असं बोलणारच हे सगळे संस्कार आहेत ना हे भाषेचे संस्कार फार महत्वाचे असं मला सर आज आपल्याला बरेच जण ऐकतायत यामध्ये आपले सिद्धेश्वर असतील किंवा मंदार सर हे आपले खूप चांगल्या कविता काव्य रचना करतात चारोळ्या लिहितात तर आज ही जी नवीन मंडळी जी आमची मित्रमंडळी जी आहे ती आज साहित्याच्या दिशेने वाटचाल करत आहे तर या आमच्या नवीन या युवकांना आपण काय संदेश द्याल त्यांना काय सांगाल मी एकच सांगेन की आता मंदार सर एक फक्त रिक्वेस्ट आहे थोडासा आपला जो माईक आहे ना थोडासा जर आपण जवळ घेऊन बोललात आणि मग तो चार्जिंग चालू हा आता बोला हा बोल काय विचारत होतास विक्रांत सर प्रश्न आपला प्लीज रिपीट करा सर मी आता माझा प्रश्न असा माझा प्रश्न असा होता
की आपल्या या ग्रुपमध्ये आता जी मंडळी लाईव्ह आहेत किंवा अजून जी मंडळी आपल्याला ऐकत आहेत, तर म्हणजे आमचे सिद्धेश्वर असतील किंवा मंदार टिल्लू सर असतील आमचे, ही मंडळी अतिशय सुंदर अशी काव्यरचना करतात, चारोळ्या लिहितात, कविता लिहितात. तर अशा या नवीन युवकांना साहित्याच्या मार्गातून आपण काय सूचना देऊ इच्छिता? मी खरं सांगू का, नुसतं कविता बाजूलाच ठेवतो, जी काही कला आहे कला. हा आता मंदार टिल्लू सरांचं सगळं मन रमतं नाटकामध्ये. मंदार ज्यावेळी विद्यार्थी होता त्यावेळी माझ्या एकांकिकेमध्ये काम केले त्याने, त्याला विचार. माचीस नावाची आम्ही एकांकिका लिहिलेली होती त्यावेळी. त्या आमच्या मुलांना हातापायाचं काय करायचं माहिती नव्हतं, पण मी काय काय माणसं आणायचो, मी बसवायचो नाटक. तर नाटक हा त्याचा आवडीचा भाग आहे. कलेमधला एक भाग जर तुम्ही मजबूत केलात ना, मग त्याचा ध्यास घ्यायचा. कविताच लिहायला पाहिजे असं कोणी सांगितलं? ज्याला जमते कविता लिहायला त्यांनी कविता लिहावी, ज्याला चित्र काढायला जमते त्यांनी चित्र. आपल्याला काय येत नाही हे ज्याला कळतं त्याला सगळं येतं. लक्षात घ्या माझं वाक्य, लक्षात घ्या. आपल्यामध्ये काय नाही हे ज्याला कळतं ना त्याला त्याच्यातली शक्ती उमसते. सगळंच करायला गेलं तर काय उपयोग नाही त्याचा. त्यामुळे एकच एक गोष्ट म्हणजे आता नाटकाचा ध्यास आहे तर गंधार नावाची जी गोष्ट, गंधार म्हणजे मंदार टिल्लू हे जे समीकरण आहे त्याला आपण सिग्नेचर असं म्हणतो. इट्स अ सिग्नेचर ट्यून, कळलं की नाही? तर कवितेचा ध्यास असेल. फक्त कलेमध्ये काय लागतं विकी तुला सांगतो, छंदाच्या पातळीवर राहू नये. म्हणजे मला कविता लिहिण्याचा छंद आहे असं कोणी म्हटलं की मी त्याला म्हणतो 10 फूट लांब उभा राहा. याचं कारण असं की छंद हा तिकीट जमवायचा असतो, अर्ध्या माचीच्या काड्या जमवायचा छंद असतो, मळके कपडे जमवायचा छंद असतो, टर्फल जमवायचा छंद असतो. कविता छंद नाही रे राजा. कविता हा तुझा अन्न आहे, तुझा श्वास आहे, तुझी भूक आहे. हे जर असेल तर कविता लिह. छंद म्हणून मी कविता लिहितोय, चारोळ्या लिहितोय, मग छंदाचं रूपांतर ध्यासात पाहिजे. ध्यास घेतला पाहिजे, कलेचा ध्यास. आणि ध्यासाचं रूपांतर निष्ठेत झालं पाहिजे. आणि निष्ठेचं ज्यावेळी व्रत होतं ना त्यावेळी लक्षात येतं की आपल्याला ते जमलंय म्हणून. ते छंदाची पातळ वगैरे शिशुवर्ग आहे. शिशुवर्ग मला छंद आहे, मला नकारा करायचा छंद आहे, मला गाण्याचा छंद आहे, मग छंदिष्टच राहतो. हा तुला असं चैन पडलं नाही पाहिजे की भूकला की मला हे केल्याशिवाय मला चैन नाही, आज झोप नाही येणार, असं ज्यावेळी होईल त्यावेळी तुम्ही खरी कला जगाल, लक्षात ठेवा. त्यामुळे मला सुचतंय म्हणून मी लिहितोय. नंतर मला बघू काय करायचं असेल, किंवा गॅदरिंगला आमच्या 4 ओळी दिल्या की त्या खुश होतील म्हणून मी लिहितोय. नाही, दिस इज नॉट वर्किंग. कळलं की नाही? तर तो ध्यास जो आहे तो महत्वाचा आहे, जो आमच्या पिढीमध्ये होता आणि आहे. म्हणजे तुमच्या पिढीमध्ये पण आहे. एखादा उत्कृष्ट खेळाडू असेल ना, ती पण कला आहे. क्रीडा कला असंच नाही कोणी कथाच लिहायला पाहिजे आणि कविताच लिहायला पाहिजे. उत्कृष्ट आवाज असू शकतो, फक्त तो कळला पाहिजे की माझ्याकडे हे आहे. आणि मग त्याचा ध्यास घेतला ना की तो पुढे जाणार म्हणजे जाणार. एक लक्षात ठेव. तर मी ढवळे सरांच्या माध्यमातून ऐकलंय आणि मी स्वतः ज्यावेळी महाविद्यालयामध्ये होतो त्यावेळी मी ते पाहिले आणि कानाने ऐकलेलं देखील आहे की आपण एखाद्या लेखकाचं, एखाद्या कवींची सगळी मुलं जी आनंद विश्व गुरुकुल मधली मुलं हॅलो हा त्यांच्याकडे नेटवर्कचा इश्यू असेल, होतील कनेक्ट थोड्या वेळात. हा भागवे सर मे बी कनेक्ट नाही आहे. त्यांना विश्व गुरुकुल आता बघ. आता
हा सिद्धेश सर येतील येतील सर येतील, त्यांच्या इथे नेटवर्क इश्यू आहे फक्त काहीतरी. प्रदीप ढवळे सर आहेत का? नाही नाही सर नाही येत आहेत. अशोक बागवे सर कनेक्ट होत आहेत, त्यांच्या इथे नेटवर्क इश्यू आहे, ते म्यूट झाले होते, त्यांना मी अनम्यूट करतो. हा सर ऐकू येते सर आपल्याला? हो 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 बघवे सर ऐकू येते तुम्हाला? हो ऐकू आता मीच दिसतोय मला. हो नाही नाही दिसणार सर दिसणार, ते स्वाईप केल्यानंतर दिसेल सर. ते असं फिरवा फक्त बघवे सर, ते असं फिरवा तुमचं कॅमेरा असं बोटाने. माईक माईक आधी जसं पकडलं होतं ना तसं पकड, माईक आधी पकडलं होतं ना तसं पकडा जरा असा. हो हो आता हो आता बरोबर येते. हो सर मी प्रश्न विचारतो, मागचा प्रश्न पुन्हा विचारतो की प्रदीप ढवळे सरांच्या माध्यमातून आम्ही ऐकलंय, मी स्वतः विद्यार्थी असताना मी पाहिले आणि कानाने ऐकलेलं आहे की आपण अनेक कवींचे काव्य संग्रह म्हणा किंवा लेखकांचे लेख म्हणा ते इतक्या सहजरित्या कसे काय आपल्याला पाठवतात? हा तर ते काय मला कळत नाही त्याला एक पाठी. नेटवर्कचा इश्यू आहे वाटतं. आवाज येतो आहे का? हो हो येतो. आवाज येत आहे का? येतोय येतोय. हा हा तर एक पाठी म्हणतात त्याला की म्हटलं ना की लहानपणी एखादी गोष्ट मिळणार नाही तर ती एवढी आत घ्यायची आपण कि ती नाही मिळेल तरी चालेल. म्हणजे रेडिओ ऐकायचं तर पुन्हा रेडिओ ऐकायला मिळणार नाही म्हणून गाणी पाठवायची. म्हणजे जुनी सगळी हिंदी गाणी मला पाठ आहे, त्याचं कारण असं कि पुन्हा नाही मिळणार ना ते ऐकायला, कारण आपल्याकडे नाही आहे ते साधन. तस बीएला असताना नववा अध्याय होता ज्ञानेश्वरीचा. आता ज्ञानेश्वरीचा नववा अध्याय जो होता तो ज्ञानेश्वरीचा नववा अध्याय विकत घ्यायला सरकारी प्रत नव्हती आणि ती फार मोठी किमतीची होती. मग नववा अध्याय लायब्ररीत जाऊन पाठ केला मी, पाठ झाला. त्यामुळे पाठ असल्यामुळे काय मला कुठली ओळी विचारली तरी मी लिहू शकत होतो. तर हे सगळं जे आलंय ना ते तुटवड्यात आलेलं आहे. म्हणजे ज्यावेळी आपल्याला एकच शर्ट घालायचा असतो ना त्यावेळी तोच आपण धुतो, तोच वाळत घालतो, तोच रात्री घडी करून ठेवतो आणि सकाळी घालतो.
दहा कपडे असल्यानंतर मरो ना जाऊ दे, काय चार दिवस नाही घातलं तर काय हरकत आहे. हा जो बेफिकीरपणा येतो ना तुमचा, हा बेफिकीरपणा मुबलकपणामध्ये येतो. मुबलकपणा जर मुबलक जास्त असेल तुम्हाला तर बेफिकीरपणा तुमच्यामध्ये येतो. पण ही गोष्ट पुढे मिळणारच नाही मला असं म्हटल्यानंतर ती गोष्ट आत्मसात करण्याची जी प्रेरणा असते अंतरप्रेरणा, त्यामधून मला ते पाठांतर झालेलं आहे. आणि मला सहज मी वाचल्यानंतर पाठवतो, त्याला आता काही इलाज नाही. म्हणजे गुण आहे की अवगुण आहे कळत नाही. सर आपल्या विद्यार्थ्यांचे देखील अनेक प्रश्न आपल्याला आता हळूहळू विद्यार्थी विचारणार आहेत. परंतु मी एक आणखी आपल्याला एक प्रश्न मी आता विचारू इच्छितो. आज ह्या कोरोनाचं सावट जे संपूर्ण जगभर पसरलेलं आहे, ह्या लॉकडाऊनच्या परिस्थितीचा आपण जेव्हा विचार करता त्यावेळी आपल्याला काय वाटत? खरं सांगू का, मी माझं म्हणणं असं आहे की करोना जेवढा आहे त्यापेक्षा वाढवून मीडिया सांगत आहे. म्हणजे माझा मीडियावर हा आक्षेप आहे की हे खरं पारतंत्र्य आपल्याकडे आलेलं आहे की मी काय खावं, मी कसं राहावं, मी कधी कुठे जावं हे मला मीडिया सांगतंय, हे माझ्या हातात राहिलेलं नाही. बरोबर, याला पारतंत्र्य असं म्हणतात. दुसरी गोष्ट अशी की स्केअरसिटी जर तुम्ही दाखवलं तर काही होणारच ना. तुम्ही 2 तास जर दुकानं उघडी ठेवली तर गर्दी होणार. तुम्ही 24 तास उघडी ठेवा, आम्ही म्हणतो नाही माणसं गर्दी करणारच नाहीत. मी तुमच्या असं लक्षात, ही जी सायकॉलॉजी आहे, ही सायकॉलॉजी कळत नाही दुर्दैवाने आपल्या शासनाला. की माणसाची सायकॉलॉजी काय माहित आहे, त्यांना जर रिअलिटी राहिली नाही, त्यांना जर वस्तूची कमतरता लागली की ते धावतात ना. तुम्ही मुबलक द्या ना. आता मला सांग, त्या परवा ठाण्याच्या एका म्युन्सिपाल्टीचे जे गाड्या येतात ना, त्या पळवायला गाड्या येतात बघ, त्या काय त्या उचलतात रस्त्यावर ना, ती थांबवली गाडी. म्हटलं लाज नाही वाटत तुम्हाला? बिचारे ते तिथे आंबे विकायला येतात, मुळाची भाजी विकायला येतात, ते हातगाडीवर नाही येतात. त्यांची तुम्ही माल उचलता, त्यांनी जगायचं कसं? माता त्यांनी कुठून आणायचं सगळं? तुम्हाला लाज नाही वाटत? म्हटलं इथे आत लावाल तर बघा काय करतो. आता हे कोणी जाऊन वरिष्ठाला सांगत नाही ना की आमच्या गाडीला असं आम्ही माणूस बोलला. त्यांचं एवढं रस्त्यावर कोणी दिसायचं नाही. अरे पण रस्त्यावर कोणी दिसायचं नाही, माणसं एवढी वेडी नाहीये. बरोबर, त्यामुळे करोना हा मी मीडियामध्ये, आता मीडियाचं बंद झालं, एबीपी माझाला मी सांगितलं होतं की तुम्ही ते भयानक चित्र दाखवता ना करोनाचं, ते गोल आणि त्याच्यावर काहीतरी असं ते भयानक चित्र, 2-2 मिनिटाने ते चित्र, माणसं घाबरतात यार. माणसांना करोनाची भीती नाहीये, त्यांना जर झाला करोना तर हॉस्पिटल त्यांच्या चॉईसचं नाही, डॉक्टर त्यांच्या चॉईसचा नाही, पेशंटच्या जवळ बसलेला कोणी नाही स्वतःच्या घरातला, त्याला जे एकाकी वाटतं, त्याला भयानक एकटेपणा येतो, त्याला असं वाटतं की माझा आयुष्य आता यांच्यावर अवलंबून आहे, या भीतीमुळे लोक मरत आहेत. तुम्ही वानखडी स्टेडियम घेतलं म्हणजे फार मोठी गोष्ट नाही केली आहे. आत्मिक बळ वाढवण्यासाठी काय केलं सरकारने? माझा शासनावर हा आरोप आहे की तुमच्याकडे शास्त्रज्ञ आहेत, सायकॅट्रिस्ट आहेत, सायकॉलॉजिस्ट आहेत, विचारवंत आहेत, यांची बैठक घ्या आणि त्यांना विचारा की आत्मबळ कसं वाढवायचं. तुम्ही आपले 10,000 पॅकेज दिलं तर टोपे येऊन काहीतरी टोप्या लावून जातो भलतच काहीतरी. फक्त अकला फक्त ह्या लोकांनाच आहेत का? मंत्र्यांना अकला आहेत? सोसायटीमध्ये विद्वान नाही आहेत, सोसायटीमध्ये शास्त्रज्ञ नाही आहेत, सोसायटीमध्ये डॉक्टर घेतले कुठले? सायकॅट्रिस्ट का नाही घेतले? त्या करोना वॉर्ड मध्ये जर एखादा सायकॅट्रिस्ट असेल आणि सायकॉलॉजिस्ट असेल तर तो आत्मिक बळ वाढवेल त्यांचं. करोना ही शारीरिक बिमारी आहे एवढंच माहिती आहे सगळ्यांना. बघा ना सगळीकडे काय झालंय, शरीर जवळ आणायचं नाही आणि अमक्याला मारा तमक्याला आणि दिवे काय पेटवा, दिवे पेटून काय होणार आहे आणि घंटानाद करून काय होणार आहे. आत्मिक बळ वाढवणं हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि ते आत्मिक बळ वाढवण्याच्या शक्ती भारतात असून देखील तुम्ही त्याचा वापर करत नाही. तुम्ही ठरवता की असं असं करायचंय आणि सगळं ठराविक पद्धतीने माणसांवर लागू केल्यामुळे माणूस हतबल झाला आहे.
मानसिक दृष्ट्या वीक झालेला आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये बाहेरून कुणी आणलं तर घ्यायचा नाही सक्का माणूस, तुम्ही कोण ठरवणार? तुम्ही नाही ठरवू शकत. पण गेटचा वॉचमन ज्यावेळी मला अडवतो माझ्या नातेवाईकाला, त्यावेळी मला फार राग येतो की याला कोणी सांगितलं अडवायला. हे जे सगळं आहे आता पोलिसांच, मला सांग, पोलीस फार चांगले आहेत आपले, फार इथले पोलीस आहेत, आत्मीय आहेत. इथे सैन्य दलाची गरजच नाहीये, कारण सैन्य दलांना इथली सोसायटी माहिती नाही. ते चोपून काय मारून काढतील तिकडे आणि आणखी भयानक त्रास होईल. लष्कर बोलवण्याची गरज काय मला सांग ना. इथले पोलीस चांगले आहेत, ते माहिती आहेत एकमेकांना, एकमेकांना तिथे एकमेकांच्या ताटात जेवलेली माणसं आहेत, त्यामुळे त्यांना हे ठीक आहे ना. तुम्ही अशा प्रकारे काहीतरी कोणाच्या तरी डोक्यामध्ये येऊन अशा प्रकारचे फोर्सेस माग, फोर्स का मागवतात? सोसायटीला अडवायला फोर्स का लागतोय? आज 90-95% घरामध्ये सगळे बसलेले आहेत, मग 5% तुम्हाला लष्कर पाहिजे का? बाहेर हिंडणाऱ्या 5% लोकांसाठी लष्कर पाहिजे आणि 95% कोंडून ठेवले त्याचं काय? हे सगळं करोना नावाची गोष्ट आपल्याकडे एखाद्या भयकथेसारखी आपल्यावर लादलेली आहे असं माझं मत आहे. आणि मीडियाने हे बंद करावं सगळं. मला किती करोना पेशंट आधी सांगतात, नंतर किती वाढले आधी सांगतात, बरे किती झाले नंतर सांगतात, मात्र याच्यामधून 17 लोक बरे झाले. मात्र काय? आधी बरे झाले किती ते सांगा. ही सायकोलॉजी आहे. बरे झालेले आधी सांगा ना तुम्ही. आधी हा आकडा वाढला, आज मालेगाव मध्ये 100 रुग्ण आले, अरे पण बरे किती झाले आधी सांगा ना. म्हणजे मालेगावकरांना बरं वाटेल ना. काय चाललंय काय तिथे? पण भाषा शास्त्रज्ञ पाहिजे मग. आणि तुमच्याकडे आहेत, त्यामुळे नुसतं शासन व्यवस्था टेबलावरनं हाकाट्या पिटणं, बकऱ्या हाकलता येत नाही टेबलावरनं, रानात जावं लागतं आणि बकऱ्या हाकायला लागतात, कळलं की नाही? तुम्ही नुसते नियम काढून आणि हे काढून हरकत नाही. माझा निरोप पाहिजे तर आपल्या म्युन्सिपॅलिटीच्या आयुक्तांना सांगा. काय चाललंय? कसले ते गाड्या येतात आणि त्या बिचारे रस्त्यावरच्या माल वाहू बिचारे भाज्या टॅमॅटो विकतात ना, त्यांना पकडून देतात. व्हॉट इज दिस नॉनसेन्स? म्हणजे दुकानवाले मोठे काय? टिपटॉपचा जो दुकानदार आहे त्याने जर मुळा विकला तर तो बरोबर, आणि त्याने रस्त्यावर आला म्हणून वाईट आहे. तो मास्क लावून येतो, ते पण सांगतो 3-3 फूट उभे राहा, मग त्याची गाडी उचलण्याची काय गरज आहे? संदीप माळवीला माझं म्हणणं आहे की हे उपायुक्त आहेस ना तू या ठाणे शहराचा, तुझं एक काम आहे, कवी हृदयाचा आहेस ना तू, कवी आहेस ना, गझलकार आहेस ना, हे काय चाललंय? काय चाललंय मला कळत नाही. महापौर आपले आहेत नरेश मस्के, त्यांना सांगा माझा निरोप. हे काय चाललंय? ठाणे इतकं शांत आहे तरी पण त्याच्यावर जर तुम्ही असं करत बसाल तर ती माणसं 99% घरात राहिलेली बाहेर पडतील आणि मग तुमच्या शासनाला दंडुके कमी पडतील. तर लोकांना घाबरवायचं काम करू नका. आश्वासक असा विचार दिला पाहिजे लोकांना, हे महत्वाचं आहे. आता मला सांग कोण येत रे हे करायला? संपूर्ण एक तरी कलाकार आला, कलाकारांचे व्हिडिओ बनवले तुम्ही, पण एक कलाकार येऊन जर त्याने सांगितलं की काही नाहीये छान आहे, त्यांच्यावर त्यांना विश्वास आहे, ह्या शासनावर विश्वासच नाही, आणि आणखी जास्त उडत जाईल ना लोकांचा, लक्षात ठेवा. हे फार कठीण परिस्थिती आहे शासनाची. मला शासनाची किंवा येते, मला करोनाची नाही भीती वाटत, कारण त्यांची अस्त्र जी आहेत ती चुकलेली आहे आणि ती चुकत चाललेली आहे. ह्याच्यावर फार बोलण्यासारखं आहे, मी 1.5 तास बोलेन आणि मला कोणाची परवा नाही, कवी कोणाला घेत नाही. आपण आपलं या विषयावरती मत व्यक्त केलं. यापुढे मी सिद्धेश सरांना विनंती करेन की आपल्या विद्यार्थ्यांकडून त्यांच्याकडे काही प्रश्न आलेले आहेत तर सर आपण आपल्या मार्फत विद्यार्थ्यांचे प्रश्न आपण विचारू शकता. नक्की नक्की. मी विद्यार्थ्यांना किंवा जे उपस्थित आहेत इतर शिक्षक वर्ग आहेत तर त्यांना विनंती करतो की आपल्याला काही सरांना विचारायचं असेल तर आपण नक्की विचारू शकता. जसं सरांनी आता सांगितलं की आपण कोरोनाला खूप मोठं केलेलं आहे किंवा लोकांना निगेटिव्ह गोष्ट आपण बऱ्याचशा सांगत असतो, तर मी एकच सांगेन की आज या कार्यक्रमाचा 35वा दिवस आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून जेव्हा आपण कार्यक्रम सुरू केला होता संवाद मनांचा, तर उद्देश हाच होता
की कोरोनाला घाबरून न जाता मुलांचं मानसिक बळ वाढावं, आणि मला वाटतं की आता जसं सरांनी सांगितलं आपण जो उद्देश होता आपल्या या कार्यक्रमाचा तो सफल होताना दिसतोय. मी पुन्हा एकदा विनंती करतो की जर आपल्याला काही शंका विचारायच्या असतील तर आपल्या इथे रेज हँड असं ऑप्शन आहे किंवा आपण चॅट बॉक्स मध्ये लिहू शकता, आम्ही आपल्याला सरांना थेट प्रश्न विचारण्याची संधी देऊ. काही नाही, कोण नाही. मला वाटतं उपस्थितांचे काही प्रश्न नाही आहेत, तर आपण कार्यक्रमाच्या समारोपाकडे येतोय. मंदार विचारताय. ठीक आहे. मंदार सर एक मिनिट द्या फक्त मला. मंदार सर आपण एक मिनिट मला द्यावं. मंदार सर आपण विचारू शकतो. सर नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हाला तुम्हाला पुन्हा एकदा ऐकून फार बरं वाटलं, मजा आली. हॅलो, येतोय आपण? तुम्हाला पुन्हा एकदा ऐकून फार बरं वाटलं, मजा आली. सर तुम्हाला जशा शांता शेळके शिक्षक लाभले तसे आम्हाला तुमच्यासारखे शिक्षक लाभले, त्यामुळे आम्ही आमचं भाग्य समजतो. आणि भाषेच्या शिक्षकाचा विद्यार्थ्यांच्या पुढे जडणघडणीमध्ये किती महत्वाचा वाटा असतो, कारण का शब्दांत भाषेच्या शिक्षकांचा. हॅलो, भाषेच्या शिक्षकांचा मुलांच्या जडणघडणीमध्ये त्यांच्या संस्कारामध्ये किती वाटा असतो, कारण का तुम्हीच आम्हाला शब्दांमधलं व्यक्तिमत्व शिकवलं, तर तुम्ही आत्ताच्या या मुलांना पण सांगा की भाषा शिक्षक किती महत्वाचं. फार महत्वाचं आहे. याच कारण आपण प्रत्येकाने असा विचार करा की शाळा नसताना आपण कसे बोलायला लागलो, कुठलाही विषय माहिती नसताना पहिली पाच वर्ष आपण काय करतो, पहिली पाच वर्ष आपण भाषा शिकतो. कुणाकडनं? आईकडून, कुटुंबाकडनं. तिथे तुम्हाला अक्षर ओळख नसते. अक्षर ओळख व्हायच्या आधी भाषा येते, हा लक्षात. भाषा ही अक्षर ओळख व्हायच्या आधी येते. हा, म्हणून आपलं माध्यम मराठी का? कारण माझी आई मराठी आहे. म्हणून माझी आई जर मॅडम असती, इंग्रजी असती ना, तर मी इंग्रजी बोललो असतो. इंग्रजी शाळेला माझा विरोध यासाठीच आहे की तुमची आई नाही येत, ती आईची भाषा तुमच्या गर्भातूनच येते आणि तिथे तुम्ही शिकता. हा, वस्तूची ओळख कोण करून देत? वस्तूची ओळख भाषा करून देते. हा, याला घास म्हणतात, याला तांब्या म्हणतात, याला कप म्हणतात. हे काय शाळेत शिकवलंय का तुम्हाला? नाही. बरोबर. हे तुम्ही जिथे वावरता तिथे मोटर आहे ही कशी कळते लहान मुलाला? चार वर्षाचा मुलगा जो सायकलवर बसतो, हे सायकल आहे कोण, त्याला कसं कळतं? सायकल हा शब्द त्याला येत नाही ना, इंग्रजी येत ना, मराठी लिहित आहे. बरोबर. म्हणजे भाषेचं शिक्षण हे अतिशय आदिम शिक्षण आहे, कारण भावनेचे ते माध्यम आहे. तुमच्या माणूस म्हणजे भावना, लक्षात घे. माणूस यंत्र नव्हे. माणसाकडे हृदय नावाची गोष्ट आहे, मन नावाची गोष्ट आहे. या मनाची वाढ करते भाषा, सायन्स नव्हे. तुम्ही ज्यावेळी चौकोन शिकता, चौकोन भूमितीमध्ये या चार रेषा एकत्र जोडल्यानंतर याला चौकोन म्हणतात, हे कशात सांगता तुम्ही? नकल करून सांगता? असं काहीतरी रेषा दाखवून असं सांगता? भाषा वापरता ना. म्हणजे भाषा हे शास्त्र शिकण्याचं पण माध्यम आहे. ही गोष्ट आता मी समजावून सांगताना भाषा वापरतोय. इथे माशेलकर जरी बसले ना शास्त्रज्ञ, तरी भाषेच वापरतील. इथे कोणीही बसला तरी समजावून सांगताना भाषाच वापरतील. संगीताचं माध्यम जरी सूर असलं तरी सांगताना आपण सांगतो हे पेटी आहे, हा तबला आहे, हा असा वाजतो, हे कशात सांगता तुम्ही? हे भाषेत सांगता. त्यामुळे भाषा ही सगळ्यात आदिम आहे, लक्षात ठेवा. भाषा ज्याला नीट येईल त्याला कुठले विषय सहज येतील, हे फार महत्वाचं आहे. आपल्याकडे दुर्दैवाने भाषेच्या शिक्षकांना कमी लेखतात. म्हणजे हा काय तर सायन्सचा शिक्षक. अरे सायन्सचा शिक्षक म्हणजे काय?
तो त्याला फॉर्म्युले माहिती असतात, बाकी काय माहिती असतं त्याला समजावून सांगता नाही आलं तर काय होणार. समजा सायन्स, मी फार विद्वान आहे सायन्स मध्ये, मला समजावूनच सांगता येत नाही मुलाला, तर तो कसला शिक्षक. मग तो भाषा ज्याला येते, मग भाषा कुठून शिकला तो. हा, तुम्हाला एक लक्षात घ्या की तुम्ही ज्यावेळी चित्र पाहता, हा चित्र पाहता आणि दुसऱ्याला सांगता, त्यावेळी रंगातून सांगतात, रंग या माध्यमातून नाही सांगत ना. तुम्ही म्हणता बघा ही रेषा अशी आहे, हा रंग निळा आहे बरं का, हा रंग ही का असं सांगता, तुम्ही भाषेतून सांगता. म्हणजे भाषा तुमच्या मनाची काय असं माहितीये का, आता ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू ए स्क्वेअर प्लस टू ए बी प्लस बी स्क्वेअर, बरोबर. हा, मराठीमध्ये अ अधिक ब कंसाचा वर्ग बरोबर अ वर्ग अधिक दोन अ ब अधिक ब वर्ग हे तुम्ही शिकलात. हा, त्यावेळी तुम्ही अ जो काढता अ हे काय आहे, चिन्ह का नाही दुसरं, अ अ नंतर वरती दोन लिहिता तो पण आकार आहे ना, त्याला दोन म्हणतात. हे कोणी शिकवलं तुम्हाला आधी? म्हणजे गणित सुद्धा कोणी शिकवलं आधी? भाषेमधूनच येत ते. आणि गणित ज्याने हा फॉर्म्युला निर्माण केला त्याचं मन कळतं का? पण एखादी कथा वाचली तर ते कथालेखकातल्या माणसांची मनं कळतात. माणसांची मन कळल्याशिवाय शास्त्र अशक्य आहे, लक्षात घ्या. आणि त्यामुळे भाषा ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. ती भाषा आपण गर्भात शिकतो, शाळेच्या आधी शिकतो, म्हणून आईला दुसरी माता असं म्हटलेलं आहे. त्यामुळे ते जे आपण शिकतो ते आजूबाजूच्या मुलांकडनं शिकतो ना. शिव्या काय आणि ओव्या काय हे दोन्ही शाळेत शिकवले जात नाहीत ना शिव्या. मग ते शिव्या मराठी भाषेतल्या कुठे शिकता तुम्ही? तुम्ही पोराटोराकडनं शिकता ना. ते व्यक्त करण्याचं साधन आहे, ते व्यक्त करण्याचं साधन आहे, ते भाषेतून आलेलं आहे. आणि त्यामुळे भाषेचा शिक्षक हा जर अतिशय विद्वान असेल, अतिशय समृद्ध असेल, तर त्या कॉलेजची आणि शाळेची मुलं ही इतर विषयात पण गतिमान असतात. तुमच्या असं लक्षात येईल. मला एक विचारायचं आहे, प्रश्न असा नाही पण सर एक छोटीशी गोष्ट विचारेन की आपण अनेक कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून जात असाल किंवा तिथे आपल्या कविता सादर करत असाल, तर मला वाटतं आपण मागच्या वेळेला पण आम्हाला एक किस्सा सांगितला होता की असं कधी गमतीशीर घडतं का की हा समोरचा माणूस खूप मराठी चुकीचं बोलतोय आणि आपल्याला खूप राग येतोय पण आपण त्याला त्यावेळेला थांबवू शकत नाही, तर आपण त्यावेळेला त्यांना सूचना देता का? किंवा कारण जरी मी शिक्षक असलो तरी आज मला माहिती आहे की माझी मराठी जी आहे ती एवढी शुद्ध नाहीये, ती इंग्रजळलेली आहे किंवा हिंदी भाषा त्याच्यामध्ये येते. म्हणजे सर्व शिक्षकांची एक शिक्षक कम्युनिटीच्या तर्फे बोलतोय, तर त्यावेळेला नक्की काय सूचना द्याव्याशा वाटत शिक्षकांना? शिक्षकांचं म्हणतोय की कुठल्या भाषण करणाऱ्या माणसांचं? एखादा एखादी एखादा असा किस्सा झाला असेल जिथे लोक मराठी आहे पण शुद्ध नाहीये आणि त्या दृष्टीने शिक्षकांना काय मार्गदर्शन करायला पाहिजे? नाही बघ, भाषा चुकीची असली तरी चालेल, संदर्भ चुकीचे नाही पाहिजे. संदर्भ ज्यावेळी चुकीचे राहतील ना, समजा आता जर कोणी सांगितलं की रामायण हे वाल्मिकीने लिहिलेले नाही तर ते व्यासाने लिहिलेलं आहे, तर हे चूक आहे, हा संदर्भ चुकीचा आहे. पण तो जर असं म्हणाला रामायण बरं का, रामायण हे आमच्या वाल्मिकी मुनीने लिहिले, चालेल मला, कारण त्याचा संदर्भ चुकलेला नाहीये. संदर्भ चुकेल तो खरा चुकतो, कळलं की नाही? चुकीची माहिती देणं इथे फार नुकसान आहे. बोलणं, कारण एखादा लहान मुलगा बोबडा बोलतो आपण त्याला असं म्हणतो का? आता मी ज्यावेळी लहानपणी आई मला मम्मम भरवायची ना, मम्मम, मऊ केलेला भात मम्मम, हा शब्द शब्दकोशात नाहीये. त्यावेळी कुत्रा यायचा त्यावेळी ती काय म्हणायची? भुभू आला, भुभू आला. आता भुभू आहे काय कुत्र्याला शब्दकोशात शब्द आहे का? नाही ना. पण आई असं म्हणायची नाही, तो पहा श्वान आलेला आहे. तिला काय कळणारच नाही ना लहान मुलाला. ते ध्वनीचे जे शब्द आहेत, भुभू आलं, मनी आली, हा. फक्त इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम मध्ये गंमत काय माहितीये का, की आपल्या इकडे काऊ म्हणजे कावळा होता, आता त्यांच्याकडे काऊ म्हणजे गाय झाले. हे जे आहे ना, त्यामुळे सगळ्यांचं दोन्ही भाषेचं पुअर गाय झालंय, कळलं की नाही? हे जे काऊ आहे, काऊ हा शब्द चुकीचा नाहीये.
त्यामुळे पहिलं तो की काऊ कोकत आहे म्हणजे ज्ञानेश्वर अशुद्ध होते म्हणजे काऊ काय म्हणताय कावळा का नाही म्हणाल त्यांनी बरोबर की नाही. तर भाषा चुकली तरी चालेल संदर्भ चुकता कामा नयेत. मग अशी म्हटलं ना पाणी दे मला मी जर मला एखादा मुलगा म्हणाला मला पाणी द्या तर मी पाणीच देणार त्याला घोडा नाही देणार ना आणू बरोबर की नाही. मग ते महत्वाचं आहे की भाषा चुकली तरी चालेल संदर्भ चुकता कामा नये. आणि ज्यावेळी मोठे मोठे विद्वान ज्यावेळी संदर्भ चुकतात त्यावेळी आपण हसण्याशिवाय काहीच करू शकत नाही. म्हणजे असं आपण असं म्हणतो वा फार मोठे विद्वान आहे खूप मोठे विद्वान आहे त्यांच्याकडनं शिकायला पाहिजे चुकीचं कसं बोलायचं असं असं करू शकतो आपण मध्ये थांबू शकत नाही ना त्यांना. आणि एक फक्त जाता जाता विनंती करायची आपल्याला की एखादी कविता आपण सादर कराल का. एक कविता जाता आता सर्व मुलांसाठी आणि सगळ्या माझ्या मित्रांसाठी आणि धन्यवाद मानतो की तुम्ही आनंद विश्व गुरुकुलच्या या सगळ्या प्रांगणामध्ये मला आणलं थोडस ऐकून घेतलं थोडासा कोरोनाच्या बाबतीत मी भडकलो पण होतो गोष्ट वेगळी पडतो त्याला नाही नाही ते भडकणं गरजेचं आहे कारण आता असं होतं जेव्हा तुम्ही बातम्या लावता खास करून तुम्ही ज्या कार्यक्रमाचा उल्लेख केला ज्या वाहिनीचा उल्लेख केला न्यूज चॅनलचा तिथे मी बघतो की एक एक तासाने तेच असतं की गावातला कोरोना महाराष्ट्रातला कोरोना देशातला कोरोना आणि जगातला कोरोना आणि तिथे असं चित्र उभं करतं की मी दरवाजा उघडला तर माझ्या दरवाजा बाहेर कोरोनाचे कोरोना उभा आहे त्याच्यामुळे स्वप्नात पण कोरोना असं होत. बरोबर आहे बरोबर आहे. आणि त्यामुळे कापड उद्योग बाकी सगळे बंद आहेत पण मास्क ज्यांनी बनवला तो फार श्रीमंत झाला मास्क जे आहे ना सगळं आणि ते अजून एक वर्षभर चालेल कारण त्याचं पोट आपल्यावर आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत याचा सारासार विवेकाने विचार करणं सगळ्यात महत्वाचं आहे. तो सारासार विवेक जाऊन आपण जर नुसतं भावनेच्या पोटी गेलो तर आपलं मरण अटळ आहे. म्हणजे भावनेच्या आहारी जाणं भावना प्रधान असावं माणसाने पण भावना विवश होऊ नये आणि भावना विवश करण्याचे प्रकार जे चाललेले आहे त्याला उद्देशून माझा मगाचा सात्विक संताप होता. शहाणी माणसं सुद्धा शहाणपणा का दाखवत नाही विचार विवेक का नाही दाखवत विचार का नाही करत आपलं आलंय चला पीपीटी आलंय देऊन टाका सगळ्यांना असं जे चाललेलं आहे याच्यावर मला थोडासा संताप व्यक्त केला. पण तुम्हाला त्याला सात्विक संताप असं म्हणतात आणि तो एका कलाकाराचा संताप होता तो शिक्षकाचा नव्हता शिक्षक नेहमी समजून घेतो असं होत. आता कविता मी माझं असं म्हणणं आहे की मी मराठी भाषेत जन्माला आलो ना याचा मला सार्थ अभिमान आहे. सार्थ अभिमान हा शब्द लक्षात ठेवा. नुसता अभिमान असतो तो गर्वाकडे जातो. सार्थ अभिमान आहे मला मला मराठी भाषेत मी जन्माला आलो म्हणजे गर्व से कहो हम हिंदू मध्ये आलो होतो ना तर मी नेहमी असं म्हणायचो गर्व से कहो मैं मराठी म्हणजे मराठी भाषेत माझा जन्म झाला त्याचा मला अभिमान आहे. का कारण मला सार्थ अभिमान या गोष्टीचा आहे की माझ्या मराठी भाषेमध्ये ज्ञानेश्वर माऊली तुकाराम आहे केशवसुत आहेत कुसुमाग्रज आहेत वाडगावकर आहेत या सगळ्यांनी माझं आयुष्य समृद्ध केलेलं आहे. मला जॅक अँड जील कविता एक असेल पण मला बायरन माहिती नाही मला कोलरिज माहिती नाही मला वर्ड्सवर्थ माहिती नाही मी टेम्स नदीच्या काठावर जन्माला आलेलो नाही त्यामुळे इंग्लिश वाङ्मयाचं मला कौतुक नाही. माझ्या मातीमध्ये जे वाङ्मय निर्माण झालं माझ्या मातीतलं जे पीक आहे ते मला जेवढं पौष्टिक करेल तेवढं बाहेरचं कुठलंही पाणी करणार नाही. त्यामुळे माझ्या मराठी भाषेचा गौरव करणारी कविता मी म्हणतो की मला माझ्या मराठी भाषेविषयी काय वाटतं जे अभिमान गीत जे निर्माण झाली सीडी कौशल इनामदारांनी केली त्यातलं सुरेश भटांचं पहिलं गाणं होत की लाभले अमास भाग्य बोलतो मराठी चाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी धर्म पंत एक जात मानतो मराठी या साऱ्या जगात माय माऊली मानतो मराठी. ते पहिलं गाणं होतं आणि दुसरं होतं ते कुसुमाग्रजांचं होतं कुठलं माझ्या मराठी मातीचा लावा ललाट असे टिळा आणि तिसरं जे होतं ते मी आता तुम्हाला सांगणार आहे ते माझं होतं
म्हणजे मराठी अभिमान गीतामध्ये सुरेश भट, कुसुमाग्रज आणि अशोक बागवे हे मला माझं भाग्य वाटतं की त्या ह्याच्यामध्ये माझं नाव जोडलं गेलं. ती जी कविता आहे माझ्या मराठीची, माझ्या मराठीचा बोल अशी ती कविता आहे. मी ऐका. माझा मराठीचा बोल वाजे काळ जात खोल, माझा मराठीचा बोल वाजे काळ जात खोल, ओवी मधून पाझरे निळ्या अमृताची ओल. माझा मराठीचा बोल वाजे काळ जात खोल, ओवी मधून पाझरे निळ्या अमृताची ओल. माझी मराठी माऊली तिची विठोबा साऊली, माझी मराठी माऊली तिची विठोबा साऊली, नामा ज्ञाना तुका एका उभे कैवल्य राऊळी. माझा मराठी माऊली, माझा मराठीचा बोल वाजे काळ जात खोल, ओवी मधून पाझरे निळ्या अमृताची ओल. पुढचं कडवं फार महत्वाचं आहे, ते नीट ऐका. कि आपला महाराष्ट्र पराक्रम आणि वैराग्य हातात हात घालून चाललेले आपल्या महाराष्ट्रात. म्हणून एकाच काळात ज्यावेळी शिवाजी महाराज होते त्याचवेळी संत तुकाराम आणि रामदास होते. म्हणजे भक्ती आणि शक्ती याचा जो संगम आहे तो संगम महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणून पुढचं कडवं आहे की माझा मराठीचा बोल वाजे काळ जात खोल, माझा मराठी गुलाल त्याला अबीराचा वास, माझा मराठी गुलाल त्याला अबीराचा वास, माझ्यासाठी चंद्रभागा उरी कालवते घास. माझा मराठीचा वास, माझा मराठीचा बोल वाजे काळ जात खोल, ओवी मधून पाझरे निळ्या अमृताची ओल. आणि शेवटी असं म्हटलंय, माझ्या मराठी मातीची खोल वर रुजे नाळ, माझ्या मराठी मातीची खोल वर रुजे नाळ, सळ सळ तो आतून माझ्या रक्तात पिंपळ, सळ सळ तो आतून माझ्या रक्तात पिंपळ, माझा मराठीचा बोल वाजे काळ जात खोल, ओवी मधून पाझरे निळ्या अमृताची ओल, निळ्या अमृताची. क्या बात है, क्या बात है, क्या बात है, अतिशय सुंदर. सर आपण आपला मौल्यवान वेळ आणि आपले विचार आज आम्हा सगळ्या तरुण मंडळींना आणि आपला वेळात वेळ काढून आपण या कार्यक्रमाला उपस्थित लावलेत त्याबद्दल मी आनंद विश्व गुरुकुल परिवारातर्फे आपले माझा आनंद आहे. माझा आनंद आणि माझे विद्यार्थी भेटले त्या गुरुजींना आनंद काय होऊ शकतो. पण मला आवडतो नक्की. येते जीजी मंडळी आज या ठिकाणी कार्यक्रम लाईव्ह पाहत होती त्या सगळ्यांचे देखील आम्ही आनंद विश्व गुरुकुल परिवारातर्फे हार्दिक आभार मानतो. बागवे सर आपण ठिकाणी आलात, आपले विचार मांडले त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि सिद्धेश सर आपली परवानगी घेऊन आजचा संवाद मनाच्या या ठिकाणी थांबवूया. धन्यवाद. मला वाटतं शेवटी मी दोन शब्द बोलेन की मुलाखत विशेष मध्ये अशोक बागवे सरांचे आभार मानतो आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात. आणि थोडीशी क्षमा हवी की या कार्यक्रमाला थोडासा उशीर झाला, काही तांत्रिक बाबी असतात. आणि जसं बागवे सर आधी म्हणाले की यंत्राचा भरोसा नसतो, जसा माणसांचा भरोसा नसतो, ते तर यंत्र आहे ते आपण चालवतो. तर आता ते तांत्रिक बिघाड होता, पण जबाबदारी जी आहे एक होस्ट म्हणून माझी जबाबदारी असेल जर या कार्यक्रमाला उशीर झाला असेल तर मी खास करून जे उपस्थित आहेत त्यांची क्षमा मागू इच्छितो. कारण ऐन वेळेला तो प्रॉब्लम झाल्यामुळे मला सॉल्व्ह करता आला नाही. पण आपण हा जो कार्यक्रम